कसे काय मंडे आज दिव्या आई मी तिघा पण आपण पनवेलमध्ये इल्लेलो आणि मंडे मुंबई गेला ना की फिराची उत्सुकताही असतात. रिक्षा पकडलो आणि बाहेर पडलो. सगळ्यात पहिला म्हटलं नाश्ता करून घेऊया. युनिक वडापाव ट्राय करून मिळालो. टेस्ट मात्र एक नंबरच होती. मंडे मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःचं हक्काचं घर आणि त्यासुद्धा जर बजेटमध्ये मिळाला ना तर एकच नंबर काम होऊन जाताला. मंडळी आपण जी आज प्रॉपर्टी बघतो ज्यामध्ये 1 BHK 29.99 लाख आणि 2 BHK 42.99 लाख प्रॉपर्टी MSRDC अप्रूव्ड असा आणि रेरा रजिस्टर असा म्हणजे काळजीचा विषयच नाही. तुमच्यासाठी प्रशस्त मोठं हॉल सोबत बाल्कनी त्याचप्रमाणे किचन आणि त्यामध्ये सुद्धा एकदम मोठा स्पेस असा त्यामुळे तुमचं सामान एकदम व्यवस्थित आणि नीटनेटके राहताला. तुमच्यासाठी कॉमन बाथरूम सोबतच मास्टर बेडरूम मध्ये तुमच्यासाठी टॉयलेट बाथरूमची देखील सुविधा असा. ही प्रॉपर्टी असा ती मेन हायवेला टच असा. त्यानंतर इंटरनॅशनल एअरपोर्टचा विचार केला तर 10 ते 12 मिनिटाच्या अंतरावरती. पनवेल रेल्वे स्टेशन 10 मिनिटाच्या अंतरावरती. शिक्षणाचा विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ तसेच मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल सुद्धा असं. तुमका सामान काय घ्यायचं असला तर डी मार्ट आणि स्मार्ट बाजार हे देखील एकदम जवळ असं. सोबतच 90 ते 95% लोन तुम्ही कोणत्याही नॅशनलाइज बँकडनं करून घेऊ शकताय. तर मग वाट कशाची बघताय, आजच तुमचा हक्काचं घर बुक करा.